उकड्या तांदळाचे बेसन बिसन नाही हा, मस्त आम्ही उकड्या तांदूळ भाजून भरडून केलेले लाडू आहेत. आता हे लाडू खावचे आहेत ना तर गावी जायची आता गरज नाही. परब किचनवर जायचं आणि काय करायचा, सबस्क्राईब करायचा, पूर्ण बघायची. गावासून येते वेळी आपण नारळाची वडी हमखास आणतो. काय ते आपण मिठाई नेतो, त्या डब्यातून आपण काय देतं, नारळाची कापा. मग आणखीन एक पदार्थ देतात, 2 गोष्टी का देतात, पण एक पदार्थ देतात तो पण आपण तो तुम्ही आता गेस करा. 1 मिनिटाचा टाइम आहे. टिक टिक 10 झालं. नाही तर ओपनिंग मोठी होईल ना. तर आता तुमका दाखवतो ढॅन ढॅन. चला आठवला? नाही का तर खाली कमेंट मध्ये सांगा. तरी माणसाला चुकान पिठाचे लाडू, चण्याच्या पिठाचे नाही, चण्याच्या पिठाचे नाही, उकड्या तांदळाचे लाडू. हा तर आपण गावातून येतो तेव्हा हे उकड्या पिठाचे लाडू आणि लाडू तांद लाडू. रस्त्यात जर तुमका सकाळची गाडी असत बेगीन तर हे असे, आणि चलत येतो गाडी नसायची, मग रस्त्यात माणूस काय बांधून इरड लागायची ना, तेव्हा हे लाडू द्यायचे बांधून. अशी माझी आजी सांगा. माझी आजी पण काही चलत नाही, ती पण गाडी येणंच येईल. तर आता ह्या लाडूची रेसिपी तुमका बघूची असा, चला जाऊया परत. आता हे सफेद लाडू असतात ते पिवळे कसे झाले त्यासाठी तुमका ही रेसिपी पूर्ण बघूची लागते. तवा तापलो बघा, तेलाचं तवा ना म्हणून असं जरासं धुमता, पण बारीकच घ्या. आता हे 1 वाटी उकडो तांदूळ घेतलंय, हे असे भाजायचे. म्हणजे काय, भाजल्यामुळे थोडंसं त्याचा जो नरमपणा असता ना तो जाता. मग आपल्याला पीठ भाजूची गरज नाही, असे तांदूळ भाजून घेतले तर. जास्त पण काय भाजायची गरज नाही भाजूचे, पण जरा बघू गोया आपण खाऊ. आता हे उकडो तांदूळ भाजल्यावर कसं तो आधीच असता पिवळो, तो भाजल्यावर कसं पिवळं होतं, जर असं लाल होतं. हातीन बघताय झाले धगधगीत. तुमच्या गावचे नसतील मिळत तर तुम्ही आता डिमांड मध्ये गावतात, ऑनलाईन ऑर्डर केला तर ऑनलाईन पण गावतो. करायचे एकदा पौष्टिक लाडू. एक सुगंध सुट्टा, त्या सुगंधावर आपण समजायचं आपलं तांदूळ भाजलो. आता मी गॅस बंद करते, तवो गरम हा पण ढवळूचा सोडत नाही. आता हे मिक्सरात थंड झाले की मिक्सरात करा. जास्ती प्रमाण असतात तर चक्कीवर द्यावा, घरगुती असतात तर अति उत्तम. आता हे थंड करायचे आणि मिक्सरात फिरून घ्यायचे, नंतर भाजवण्याची थोडीशी पेस्ट द्यायची आणि चाळून जे खालचा भरड येताना ना चाळणीतला त्याची पेस्ट करायची. खालच्या पिठाचे लाडू करायचे. झाली 2 कामं झाली. ह्या पीठ असला उकड्या तांदळाचा. आता हे तांदूळ उकडे तांदूळ आम्ही टोपातल्याची रेसिपी आत्ताच आमच्या परब किचनवर असा, तर हे तांदूळ आधी भाजून घ्यायचे आणि मग हे असे दळूक द्यायचे. असा पीठ काढून घ्यायचा. ह्या बघा, ह्या आमच्या घरघंटीवर आमच्या अंजलीने काढून दिल्या ना. ह्या 2 वाटी आहे, हे 2 वाटी पीठ आहे, म्हणजे हे वाटे 2, आणि त्याच्याच बरोबर 1 वाटी गूळ, आणि ह्या अर्धा वाटी खोबरा, ओला खोबरा, आणि हे 2 चमचे काळे तेल. आता ह्या पहिल्याची लोक हातीन मिक्स करायचे, पण आता आपल्याकडे साधन असा ना तर ह्या गूळ बघा चिवटा होतं लावून काही असे खडे पण लागतात. हे बघा, मग ह्या जरासा गूळ घ्यायचा आणि आपला ह्या तांदळाचा पीठ घ्यायचा. ह्या बघा, आणि ह्या फिरून घ्यायचा, म्हणजे आपलं काम अधिक सोप्या होता. इतकंच झाला. ह्या बघा, या चिकट गूळ आहे ना तर मोडला नाही, पण बारीक जे खडे होते ते मोडले. पण ठीक आहे, ते मोडा तेवढे आपण हातान करायचे. खोबरा कालत ही दुसरी बॅच. दुसरी काय तिसरी पण होतली. बारक्या मिक्सरचा भांडा चांगला मिक्स झाला. पीठ आता पांढरा करूचा लागताना होता. पांढरा होता, आता काय झाला, ब्राउनिश झाला. आता चवीपुरता मीठ टाकायचा, छान चव लागता. आता हे आपले काळे तीळ घालून घेऊया. काळे तीळ घालायचे उकड्या तांदळात, तेही दाताखाली येलेले मस्तच लागतात. आता ह्या खोबरा, तुम्ही ओला खोबरा घातला ना तर ते 8 दिवस लाडू टिकतात. आता पारंपरिक पद्धत बोलली तर ओल्या खोबऱ्यातच आम्ही लहानाचे मोठे झालो. भूक लाडू, ताण लाडू म्हणतात त्याका, ते खाल्लं. पण तुमका जर टिकून ठेवचे तर सुक्या खोबरा जरासा भाजून घातलास तरी चालत, पण त्या मिक्सरला वाटूनच घाला. ओल्या खोबऱ्याचे लाडू खाऊन बघा एकदा करून, मस्त लागतं.
ह्या बघा, ह्या सगळं आपण गूळ, खोबरा, तीळ आणि मीठ आणि आपल्या उकड्या तांदळाचं पीठ मिक्स करून घेतला. आता हे लाडू काय झटपट होतं, आता वळूया. हे लाडू साईजने मोठे असतात हा, म्हणूनच यांका नाव पडलेलं काय सरोज, भूक लाडू, ताण लाडू. भूक लागली की खा. म्हणजे हे आपले नॉर्मल लाडू कसे एका मुठीत गावतात तेवढे ना, हे नाही. अशी माझी आजी बचको मारायची आणि असे वळवायची. हे बघा असे थोडे छोटेच बनवा. हा, पण छोटे बनवूया. पण असे पहिले लाडू बनवायचे मोठे मोठे. माझे बघा छोटे असतात तरी मोठेच होते बघा. एका ना तुपाची गरज ना कशाची गरज, पण प्रमाण व्यवस्थित. हा, तुम्ही तांदळाचा जेवढी पिठा तेवढा अर्धा गूळ, तेवढा अर्धा खोबरा. दिसतात पण छान ना, मस्त. हो लाडू तुमचं बेसनचं लाडू सारखं किती दिसतं सांगा. त्याच्यात मी काय केलंय, मी बघितलंय. म्हणजे आमची आजी घाईच्या वेळेत करी ना, ती सफेद धोप असायचे. पण मी काय केलंय, आताचे उकडे तांदूळ जास्त जर उकडावला तर ते जराशे असे दिसतात, ब्राउनिश असे दिसतात. आणि त्यात काय आला, मी चांगले भाजले आणि भाजल्यावर परत मी रवो पण थोडस भाजलायचा पीठ होता. आणि मग मी तुमका दाखवते, कारण आम्ही टोपातला केला तेव्हा पण भाजून घेतलेला. आयन दाखवल्या ना बघा तसा, त्याचा तो रवो असोच होतो. म्हणून हे लाडू, आणि गुळ कसा आपला ब्राऊन असता, साखरेसारखा असा गुळ घेतला ना पिवळा, हा गावी पिवळाच असता बघा गुळता. ते असे ढेपीच्या ढेपी पिवळे पिवळे हळदी सारखे. मग ते लाडू तुमचे सफेद होतले. आता हे लाडू बरं वाटतात, मस्त झालेत ना, झटपट होतात ना. 10-15 मिनिटं फक्त. काय तो रवो भाजूचो आणि तांदूळ तुमची तसं तयार करून ठेवलास ना, तर तुमका कधी वाटलं की चल बाई लाडू संपल्या करूया, माझा खोबरा आणि गूळ कापा एकत्र करा आणि 8 दिवसात संपवा जसं आम्ही सांगितलं तुमका. आता तुमका वाटला की या लाडूत आणखीन काय काय घालूचं तर तुमच्या इच्छेनुसार, पण पारंपरिक पद्धत हीच नाही. पण ह्याच्यात ना तुमका खरं सांगते, ह्याच्यात तुम्ही बाकीचं काय घालशाल ना चव बदलते आणि ती तुमका ओरिजिनल चव नाही. त्याच्यापेक्षा ही जे सांगितलं ना ताच घाला, कारण ड्रायफ्रुट्स तुम्ही म्हणशात आम्ही घालतो, पण ती चव मग कडवट होता बघा. त्याच्यामुळे हेच असेच खाया. हा आमचं तरी ही जी गावची पद्धत ती हीच, आणि ही चव छानच लागतात. आता एक दिवाळीसाठी एक फराळ तयार झालं. तुमचं काय म्हणणं असं? बघितलं का नाही पूर्ण रेसिपी? कमेंट बॉक्स मध्ये सांगा. आणि ही रेसिपी करून बघा आणि तुम्ही सांगा. या दिवाळीत करा वेगळं काहीतरी पदार्थ. असा नाही, गावी गणपतीत जातात ना तेव्हा ज्याची भात शेती करतात त्याच्याकडे उकडो तांदूळ असतात. दोघांसाठी देतात, एक तांदूळ पण देतात की त्या पेजे आणि हे लाडू देतात. मग तेव्हा ते घेऊन येलास तरी चाला, आणि नाही जर घेऊन येलास तर बांधव नाही. आता 8 दिवस आमच्याकडे राहतले ना, तेव्हा यावं आमच्याकडे. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटूया दुसऱ्या रेसिपीच्या, खमखमीत झणझणीत कुठली रेसिपी होईल त्याच्याबरोबर दिवाळीच्या. चला बाय बाय.